मुंबई महानगर क्षेत्रातील मराठा उद्योजकांच्या व्यवसायाची ब्रँडिंग आणि समाजाशी बॉन्डिंग करण्यासाठी मराठा महामेळावा कामोठे येथे आयोजित करण्यात आला आहे. अस्तित्वाची जाण आणि आत्मभान देणारा हा महामेळावा 10 ते 19 फेब्रुवारी या दरम्यान कामोठे येथील पोलीस स्टेशन ग्राउंडवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करून संपन्न होणार आहे. या मेळाव्याचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि महापालिकेचे आयुक्त गणेश देशमुख यांच्या उपस्थितीत झाले. एम्पॉवर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने कामोठे येथे मुंबई महानगर क्षेत्रातील मराठा उद्योजकांसाठी मराठा महामेळावा कामोठेमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात 10 ते 19 फेब्रुवारी या दरम्यान मराठ्यांची शौर्य गाथा व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रम, महिला मेळावा, कीर्तन सेवा, बाळ मेळावा, युवा झेप उद्योगनगर, प्रशासकीय सेवा सन्मान सोहळा आणि 19 फेब्रुवारी या शेवटच्या दिवशी शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या उद्घाटनावेळी भाजपचे कामोठे शहर अध्यक्ष रवी जोशी, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेविका हेमलता गोवारी, युवा नेते हॅप्पी सिंग, सुलक्षणा जगदाळे, बाळासाहेबांचे शिवसेनेचे महानगर संपर्क प्रमुख रामदास शेवाळे, भाऊ भगत, दामोदर चव्हाण, युवा मोर्चाचे कामोठे शहर अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, शहाजी भोसले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मराठा बांधव आणि उद्योजक उपस्थित होते. आपण आपल्या प्रास्ताविकेत सांगितले की दृष्टिकोन आपण या महोत्सवाच्या दृष्टीने ठेवलेला आहे, तर तो साध्य करण्याकरता आपण काय केलं पाहिजे, अहोरात्र करायला पाहिजे. काही गोष्टी अशा असतात, भाषणं जास्त करण्यापेक्षा जे मनामध्ये ठाव घेतला, जे आपण ध्येय ठेवलं, तर त्याच्याकरता रात्री देऊन झटून प्रामाणिकपणाने काम करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि मला वाटते आज तुम्ही ठासून ते ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे जायचं ठरवलं आहे, त्यामुळे आपला उद्देश नक्की यशस्वी होईल असं मला वाटतं. कारण आपण शिवजयंतीकडे चाललेले आहोत, 10 दिवसाचा अवधी आहे, अगदी भरपूर विचारही करण्यासारखं आहे, कार्यवाही करण्यासारखी आहे. आणि त्यासाठी कार्यक्रम पण भरपूर ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये सर्व प्रकारचे मुद्दे आपल्याला आलेले आहेत आणि त्याच्यामुळं या दिशेने आपण गेलो, सर्वांना बरोबर घेऊन गेलो, तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ. 1-2 दिवसात असं काही काही ते बोलण्यापेक्षा मी एकच सांगेन की आपण जे जे कार्यक्रम ठरवाल त्याच्यामध्ये जितकं जास्तीत जास्त प्रत्यक्ष व्यक्तीचा इथं हजरायला पाहिजे अशातला भाग नाही, पण ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने जे काय आपल्याला करायचं असेल तर आमचा सहभाग भरपूर त्याच्यात राहील, मनापासून तर राहील, इतकं आपल्याला आश्वासन देतो.